नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागच्या लेक्चरमध्ये आपण युनिफॉर्म सर्क्युलर मोशन, त्याच्यानंतर न्यूटन्स फर्स्ट लॉ आणि सेकंड लॉ याबद्दल माहिती घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपण न्यूटन्स थर्ड लॉ ऑफ मोशन याबद्दल माहिती घेणार आहोत. तर त्यासाठी पण इथे एक 2-3 प्रश्न आपल्याला किंवा एक ॲक्टिव्हिटी सांगितलेली आहे. टेक अ प्लॅस्टिक बोट अँड मेक अ होल ॲट इट्स रियर एंड. तिला एक होल करा म्हटलं आहे. इन्फ्लेट अ बलून अँड फिक्स इट ऑन द होल इन द बोट. आणि काय करा, एक बलून घ्या आणि तो फुगवून त्याच्यात हवा भरून त्याला त्या होलवर फिक्स करा. रिलीज द बोट इन अ वॉटर. आणि ती बोट पाण्यामध्ये सोडा. व्हॉट हॅपन्स टू द बोट ॲज द एअर इन द बलून एस्केप स्लोली. व्हाय. आणि त्या बलूनमधील जसजशी हवा बाहेर पडेल तसं तसं काय होईल पहा म्हटलेलं आहे. वी हॅव लर्न अबाउट फोर्स अँड इट्स इफेक्ट ऑन अन ऑब्जेक्ट थ्रू न्यूटन्स फर्स्ट अँड सेकंड लॉज ऑफ मोशन. फोर्स आणि त्याचा इफेक्ट काय आहे हे आपण फर्स्ट लॉ आणि सेकंड लॉमध्ये बघितलेलं आहे. आता परंतु हाऊ एव्हर इन नेचर फोर्स कॅनॉट ॲक्ट अलोन. परंतु नेचरमध्ये फोर्स हा कधीच एकटा ॲक्ट होत नाही, अलोन ॲक्ट होत नाही. फोर्स इज अ रेसिप्रोकल ॲक्शन बिटवीन टू ऑब्जेक्ट्स. दोन ऑब्जेक्टच्या मधली जी रेसिप्रोकल ॲक्शन तो असतो. फोर्सेस आर ऑलवेज अप्लाइड इन पेअर्स. आणि फोर्सेस हे नेहमी पेअरमध्ये असतात. वेन वन ऑब्जेक्ट अप्लाइज अ फोर्स ऑन अनदर ऑब्जेक्ट, द लॅटर ऑब्जेक्ट ऑल्सो सायमल्टेनियसली अप्लाइज अ फोर्स ऑन द फॉर्मर ऑब्जेक्ट. आपल्याकडं म्हटलं होतं बघा मराठीमध्ये, एका हाताने टाळी वाजत नाही. तशा प्रकारे या हाताने याच्यावर जेव्हा आपण टाळी मारू तेव्हा इकडून जेव्हा फोर्स होईल तेवढा तिकडूनच तेवढा फोर्स त्याच्यावर ॲक्ट होईल. अशा पद्धतीनं सायमल्टेनियसली फोर्सेस ॲक्ट होत असतात. द फोर्सेस बिटवीन टू ऑब्जेक्ट्स आर ऑलवेज इक्वल अँड अपोजिट. दिस आयडिया इज एक्सप्रेस्ड इन न्यूटन्स थर्ड लॉ ऑफ मोशन. द फोर्स अप्लाइड बाय द फर्स्ट ऑब्जेक्ट इज कॉल्ड ॲक्शन फोर्स. फर्स्ट ऑब्जेक्टकडून जे होते त्याला ॲक्शन फोर्स म्हणतात आणि सेकंड ऑब्जेक्टकडून त्याच वेळेस जे होते त्याला काय म्हणतात, रिॲक्शन फोर्स असं म्हणतात. म्हणून स्टेटमेंट काय तयार झाली न्यूटन्स थर्ड लॉची, एव्हरी ॲक्शन फोर्स हॅज ॲन इक्वल अँड अपोजिट रिॲक्शन फोर्स विच ॲक्ट सायमल्टेनियसली. आणि ते सायमल्टेनियसली ॲक्ट होतात म्हणजे लगेच, क्विकली, एकाच वेळी. आलं का लक्षात. एव्हरी ॲक्शन फोर्स हॅज ॲन इक्वल अँड अपोजिट रिॲक्शन फोर्स विच ॲक्ट्स सायमल्टेनियसली. तर हा झाला न्यूटन्स थर्ड लॉ ऑफ मोशन आपण बघितलं. त्यानंतर आपल्याला पाहायचं आहे लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ अ मोमेंटम. आता मोमेंटम आपण याच्यापूर्वी मला वाटतं सेकंड लॉमध्ये आपण मोमेंटम म्हणजे काय बघितलं. काय मोमेंटम म्हणजे प्रॉडक्ट ऑफ मास अँड व्हेलॉसिटी. आता याचं लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ मोमेंटम काय आहे, कशा पद्धतीनं आपल्याला ते समजून घ्यायचं आहे. सपोज अन ऑब्जेक्ट ए हॅज मास m1 अँड इनिशियल व्हेलॉसिटी u1 अँड ऑब्जेक्ट बी हॅज मास m2 अँड इनिशियल व्हेलॉसिटी u2. दोन ऑब्जेक्ट आहेत m1 u1 आणि m2 u2 असे त्यांचे मोमेंटम. अकॉर्डिंग टू द फॉर्म्युला ऑफ मोमेंटम द इनिशियल मोमेंटम ऑफ ए इज m1 u1 product of mass and velocity and that of b is m2 u2. हे झालं इनिशियल मोमेंटमच्या बाबतीत. आता हे जे दोन ऑब्जेक्ट आहेत, सपोज दीज टू ऑब्जेक्ट्स कोलाइड. त्या दोन ऑब्जेक्टची टक्कर झाली. टक्कर होणे, कोलाइड होणे म्हणजे काय, टक्कर होणे. लेट द फोर्स ऑन ए ड्यू टू बी बी F1. ए कडून बी वर जो फोर्स होणार आहे तो F1 आणि बी कडून ए वर जो फोर्स होणार आहे त्याला F2 असं आपण म्हणू. म्हणून काय म्हटलंय, लेट द फोर्स ऑन ए ड्यू टू बी इज F1. दिस फोर्स विल कॉज ॲसलरेशन इन ए अँड इट्स व्हेलॉसिटी विल बिकम v1. मग त्याची व्हेलॉसिटी काय होईल, v1, दॅट इज फायनल व्हेलॉसिटी. देअरफॉर मोमेंटम ऑफ ए आफ्टर कोलिजन इज m1 v1. म्हणून एचं मोमेंटम आफ्टर कोलिजन काय झालं, m1 v1 झालं. अकॉर्डिंग टू न्यूटन्स थर्ड लॉ ऑफ मोशन ए ऑल्सो एक्झर्ट्स, ए त्याच वेळेस काय करतो, ऑल्सो एक्झर्ट्स आर इक्वल फोर्स ऑन बी बट इन द अपोजिट डायरेक्शन. जेव्हा बी कडून हे फोर्स होतो तेव्हा ए सुद्धा
फोर्स तेवढाच करतो, पण अपोजिट डायरेक्शनमध्ये करतो. दिस विल कॉज अ चेंज इन द मोमेंटम ऑफ बी. इफ इट्स वेलॉसिटी आफ्टर कोलिजन इज v2, द मोमेंटम ऑफ बी आफ्टर कोलिजन इज m2 v2. मग त्याचं मोमेंटम होईल m2 v2. इफ F2 is the force that acts on object B, F2 is equal to minus F1. कारण F2 च्या अगेन्स्ट F1 आहे, म्हणून इथं आपण काय केलं, F1 ला मायनस घेतलेला आहे. F2 is equal to minus F1. आता F बरोबर आपण काय बघितलं होतं, F बरोबर काय ते फोर्स इज इक्वल टू मास इंटू ॲक्सेलरेशन, म्हणून इथं काय केलं, F2 बरोबर आपण m2 a2 घेतलं आणि F1 बरोबर m1 a1 घेतलं. त्याचं रिझन इथं ब्रॅकेटमध्ये दिलेलं आहे आपल्याला, F इज इक्वल टू m a. त्याच्यानंतर एची व्हॅल्यू आपल्याला माहिती आहे, ॲक्सेलरेशन इज इक्वल म्हणजे काय, चेंज इन वेलॉसिटी, दॅट इज v2 मायनस u2. मग त्यानुसार a2ची व्हॅल्यू आपण v2 मायनस u2 अपॉन t घेतली आणि a1ची व्हॅल्यू v1 मायनस u1 अपॉन t घेतली. a बरोबर v मायनस u अपॉन t, आणि त्याच्यामधला टी दोन्हीकडचा कॅन्सल झाला, म्हणजे आपल्याला काय शिल्लक राहिलं, m2 इन ब्रॅकेट v2 मायनस u2 आणि इज इक्वल टू मायनस m1 इन ब्रॅकेट v1 मायनस u1. म्हणून काय झालं ते, त्याला जेव्हा आपण ब्रॅकेट सॉल्व करू, m2 v2 मायनस m2 u2 इज इक्वल टू मायनस m1 v1 प्लस m1 u1. त्याच्यानंतर आपण जर ही साईड चेंज केली, ही v2 आणि v1 एकत्र आणलं तर m2 v2 प्लस m1 v1, इकडे येताना तो प्लस होतो आणि इकडं m1 u1 जाताना प्लस होतो, म्हणून m1 u1 प्लस m2 u2 अशा पद्धतीनं आपल्याला मिळालं. म्हणजे काय मिळालं इथं आपल्याला, डाव्या साईडला आपल्याला मिळालं द मॅग्निट्यूड ऑफ टोटल फायनल मोमेंटम. टोटल फायनल मोमेंटम जो आहे तो इकडं डाव्या साईडला, आणि द मॅग्निट्यूड ऑफ टोटल इनिशियल मोमेंटम हा उजव्या साईडला, आणि ते दोन्ही इक्वल आहेत. Thus, if no external force is acting on two objects, then their total initial momentum is equal to their total final momentum. This statement is true for any number of objects. आणि ही जी स्टेटमेंट आहे एनी नंबर ऑफ ऑब्जेक्ट्ससाठी ट्रू आहे. इथं आपण दोनच ऑब्जेक्ट घेतले होते, ए आणि बी. असे तुम्ही कितीही जरी ऑब्जेक्ट घेतलात तरी आपल्याला काय मिळेल, तर टोटल मॅग्निट्यूड ऑफ टोटल फायनल मोमेंटम इज इक्वल टू मॅग्निट्यूड ऑफ टोटल इनिशियल मोमेंटम. याच्यावरून आपण एक स्टेटमेंट करू शकतो, वेन नो एक्सटर्नल फोर्स ॲक्ट ऑन टू इंटरॅक्टिंग ऑब्जेक्ट्स, देअर टोटल मोमेंटम रिमेन्स कॉन्स्टंट, इट डज नॉट चेंज. म्हणजे जेव्हा दोन ऑब्जेक्टवर नो एक्सटर्नल फोर्स ॲक्ट होत नाही त्यावेळेस टोटल मोमेंटम हा रिमेन्स कॉन्स्टंट राहतो आणि त्याच्यामध्ये काहीही बदल होत नाही. दिस इज अ कोरोलरी टू न्यूटन्स थर्ड लॉ ऑफ मोशन. न्यूटन्स थर्ड लॉ ऑफ मोशनची कोरोलरी आहे. द मोमेंटम इज अनचेंज आफ्टर द कोलिजन्स. द मोमेंटम गेट्स redistributed between the colliding objects. The momentum of one of the object decreases while that of the other increases. आणि मग का चेंज होत नाही, तर एखाद्या ऑब्जेक्टचा मोमेंटम डिक्रीज होतो, त्याच वेळेस दुसऱ्या ऑब्जेक्टचा मोमेंटम इन्क्रीज होतो आणि त्यामुळे टोटल मोमेंटम हे कॉन्स्टंट राहते. Thus we can also state this corollary as follows. त्याला अजून एका वेगळ्या पद्धतीने आपण स्टेट करू शकतो. When two objects collide, जेव्हा दोन ऑब्जेक्ट कोलाइड होतात, when two objects collide, the total momentum before collision is equal to the total momentum after collision. In order to understand this principle, let us consider the example of bullet fired from a gun. आणि हे प्रिन्सिपल समजून घेण्यासाठी आपण बुलेट फायर्ड फ्रॉम गन याचं एक्झाम्पल पाहणार आहोत. बुलेट म्हणजे बंदुकीची गोळी आणि गन म्हणजे बंदूक. when a bullet of mass m1, बुलेटचं मास m1 आहे असं समजलं, इज फायर्ड फ्रॉम अ गन ऑफ मास m2, आणि गनचं मास m2 घेतलं, इट्स वेलॉसिटी बिकम v2, त्याची वेलॉसिटी काय होणार आहे, v2 होणार आहे, अँड इट्स मोमेंटम बिकम्स m1 v1, आणि त्याचं मोमेंटम काय होते मग m1 v1. बिफोर फायरिंग द बुलेट बोथ द गन अँड द बुलेट आर ॲट रेस्ट. फायर करायच्या अगोदर बुलेट आणि गन हे दोन्ही रेस्टमध्ये असणार आहेत, आणि म्हणून त्यांचं मोमेंटम काय होईल, अँड हिज टोटल इनिशियल मोमेंटम इज झिरो. टोटल इनिशियल मोमेंटम हे झिरो असणार आहे. मग आता आपल्या ह्या अकॉर्डिंग टू द अबो लॉ ऑफ कन्झर्वेशननुसार जर इनिशियल मोमेंटम झिरो असेल तर फायनल मोमेंटम सुद्धा किती असायला पाहिजे,
झिरोच असायला पाहिजे. अकॉर्डिंग टू द अबोव लॉ द टोटल फायनल मोमेंटम ऑल्सो हॅज टू बी झिरो. दस द फॉरवर्ड मुव्हिंग बुलेट कॉजेस द गन टू मूव्ह बॅकवर्ड आफ्टर फायरिंग. बुलेट हे समोर जाणार आहे, त्याच वेळेस गन ही पाठीमागे येणार आहे. दिस बॅकवर्ड मोशन ऑफ द गन इज कॉल्ड रिकॉइल. द वेलॉसिटी ऑफ रिकॉइल V2 इज सच दॅट. ती कशी असणार आहे, M1V1 प्लस M2V2 इज इक्वल टू 0, किंवा फक्त आपण V2 काढायचं ठरवलं तर V2 इज इक्वल टू मायनस M1/M2 इंटू V1. तर अशा पद्धतीने आपण लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ मोमेंटम बघितलं. आणि इथं एक आपल्याला ब्रॅकेटमध्ये माहिती दिलेली आहे या डब्यात. ॲज द मास ऑफ द गन इज मच हायर दॅन द मास ऑफ द बुलेट. आपण गनचे जर मास बघितलं तर त्या बुलेटच्या मानानं खूप हायर असणार आहे. द वेलॉसिटी ऑफ द गन इज मच स्मॉलर दॅन द वेलॉसिटी ऑफ द बुलेट. आणि बुलेटची वेलॉसिटी खूप जास्त असणार आहे, त्याच वेळेस गनची वेलॉसिटी कमी असणार आहे, कारण त्याचं मास जास्त आहे. द मॅग्निट्यूड ऑफ द मोमेंटम ऑफ द बुलेट अँड दॅट ऑफ द गन आर इक्वल and their directions are opposite. Thus the total momentum is constant. आणि त्यामुळे टोटल मोमेंटम कॉन्स्टंट राहतो. टोटल मोमेंटम इज ऑल्सो कॉन्स्टंट ड्युरिंग द लॉन्च ऑफ अ रॉकेट. आपण रॉकेटचं जेव्हा लॉन्चिंग करतो अशा वेळेस सुद्धा हे टोटल मोमेंटम कॉन्स्टंट असतं. इथं सांगितलंय. इथं काही सॉल्ड एक्झाम्पल्स दिलेले आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला या पाठाचं एक्झरसाइज जे आहे आपल्या होमवर्कच्या वहीमध्ये प्रश्न आणि उत्तर लिहायचे आहेत. आणि आपलं हे लॉज ऑफ मोशन पहिलं प्रकरण इथं संपलेलं आहे. नेक्स्ट प्रकरण आपण पुढच्या लेक्चरमध्ये पाहू. थँक्यू.